हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू कोमल्स होममेड. आज आपण बघूया होळीसाठी स्पेशल इन्स्टंट थंडाई मसाला. आणि मग ह्याच थंडाई मसाल्यापासून आपण बनवू थंडाई, ज्याची टेस्ट अगदी बाजारात मिळणाऱ्या थंडाईपेक्षाही उत्कृष्ट होईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. मध्यम आचेवर मी इथे एक नॉनस्टिक पॅन गरम करत ठेवला आहे आणि त्यामध्ये आता मी 1 कप एवढी साखर घालते. आपल्याकडे घरात जी अवेलेबल साखर आहे त्याचाच वापर आपण करायचा आहे. तर इथे मी ही 1 कप साखर घेतलेली आहे आणि आता ही साखर आपल्याला कॅरमलाइज करायची आहे. या प्रोसेसला साधारणपणे 1 ते 2 मिनटं एवढा वेळ लागू शकतो आणि गॅसची फ्लेम इथे मध्यम ठेवायची आहे. आता ही साखर कॅरमलाइज होतानाच मी याच्यामध्ये 1 चिमटीभर एवढा केशराचा वापर करते. केशराचा अतिशय उत्कृष्ट असा फ्लेवर येतो आपल्या थंडाईमध्ये, तर केशर अगदी आवर्जून वापरा. केशर अवेलेबल नसेल तर तुम्ही पाव चमचा एवढी हळद वापरू शकता. हळूहळू साखर विरघळायला लागलेली आहे. सोनेरी असा रंग आलेला आहे आपल्या या साखरेला. थोडं स्पॅट्युलाने मी ढवळते आणि आता बघा थोड्याच वेळात आपला हा कॅरमल तयार झालेला आहे. साखरेचा अगदी छान सोनेरी असा रंग आलेला आहे. मध्यम आचेवर साखर पूर्णपणे विरघळली आणि त्याला फिकट सोनेरी असा रंग आला की आपल्याला हे पॅन बाजूला काढायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. जास्त वेळ ही साखर उकळू देऊ नका, त्याने कॅरमल कडवट होईल. आता एका डिशवर मी बटर पेपर लावलेला आहे आणि त्यावर हे गरम कॅरमल आपण पेपरवर ह्या ओतायचं आहे. या कॅरमलचा एक पातळ लेअर असा ह्या बटर पेपरवर आपल्याला करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर ही प्रोसेस तुम्ही तुमच्या किचन प्लॅटफॉर्म पहिला स्वच्छ करून घ्या, त्याला थोडासा तुपाचा हात लावा आणि मग हे कॅरमल त्यावर पसरवा. या बटर पेपरवर हे कॅरमल नीट पसरवून झालं की 10 ते 15 मिनटासाठी या कॅरमलला आपल्याला पूर्णपणे गार करू द्यायचं आहे. 15 मिनटानंतर आपण चेक करूया. हे बघा कॅरमल असं कडक झालेलं आहे. याला सावधपणे आता आपण ह्याचे छोटे तुकडे करून घेऊ आणि ह्याची पावडर करायची आपल्याला. हे असं कॅरमलची प्रोसेस केल्यामुळे दुधाला, त्या थंडाईला एक सुंदर असा बदामी रंग येतो. त्यासाठी ही प्रोसेस करणं आवश्यक आहे. आता हे कॅरमलचे सगळे तुकडे मी एका ग्राइंडिंग जारमध्ये काढून घेते आणि आता ह्या साखरेबरोबरच आपल्याला आपले बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहेत. तर आता सर्वात प्रथम जातील 20 ते 25 एवढे बदाम. त्यानंतर 20 ते 25 काजू. मी इथे तुकडा काजूचा वापर केला आहे, तुम्ही अक्का काजूही वापरू शकता. मग घेऊया 15 ते 20 पिस्ते. त्यानंतर 2 टेबलस्पून एवढ्या टरबुजाच्या बिया किंवा मेलन सीड्स ज्याला आपण म्हणतो. हे पण अतिशय पौष्टिक अशा बिया असतात आणि ह्याचा आपण वापर या थंडाईमध्ये करणार आहोत. त्यानंतर घालू 1 टेबलस्पून एवढी खसखस. आणि आता आपल्याला या ड्रायफ्रूट्सची सर्व पावडर करून घ्यायची आहे, छान बारीक अशी. इथे ग्राइंडर तुम्ही पल्स मोडवर वापरू शकता किंवा ऑन आणि ऑफ सारखं करत राहायचं आहे. कंटिन्यू ग्राइंडर चालवायचा नाही, नाहीतर ड्रायफ्रूट्सला तेल सुटू शकतं. फाईन अशी पावडर झालेली आहे या ड्रायफ्रूटची. आता नेक्स्ट स्टेपमध्ये आपण परत एका ग्राइंडर जारमध्ये सगळे मसाले ग्राइंड करून घेऊ. तर इथे मी घेतलं आहे 1 टेबलस्पून एवढी काळी मिरी. काळी मिरीचा स्वाद खूपच सुंदर लागतो थंडाईमध्ये, तिखट असा स्वाद येतो. त्याचबरोबर 1.5 टेबलस्पून एवढी बडीशेप घेतलेली आहे आणि मग 2 टेबलस्पून भरून असे मी सुक्या गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. या गुलाबाच्या पाकळ्या इझिली अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. बडीशेप आणि गुलाबाच्या पाकळ्यांचा थंडावा या थंडाईला अतिशय सुंदर फ्लेवर देतो. त्याचबरोबर मी ते एका वेलची एवढं जायफळ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर 6 ते 7 हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत. आता हे सगळं आपण ग्राइंड करून घेऊया परत, अगदी फाईन पावडर करून घेऊ. ही बघा आपली पावडर तयार झालेली आहे. मस्त मिरी, बडीशेप, वेलचीचा सुवास दरवळतो आहे घरात. आता जाऊन नेक्स्ट स्टेपकडे. आपण ही ड्रायफ्रूटची पावडर एका बोलमध्ये काढून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आता हा जो खडा मसाला आपण ग्राइंड केलेला तो या
पावडरमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे, पण त्याआधी आपण त्याला जरा चाळून घेऊ. ह्या स्टेजला आपली ड्रायफ्रूटची जर पावडर तुमच्याकडनं थोडी जाड राहिली असेल तर तीही तुम्ही ते चाळून घेऊ शकता आणि मग ह्या दोन्ही पावडर एकत्र करू शकता. हा इन्स्टंट मसाला 2 ते 3 महिने सहजपणे फ्रीजमध्ये स्टोअर होतो. त्यासाठी आपण इथे गुलकंदाचा वापर न करता गुलाबाच्या पाकळ्यांचा वापर केलेला आहे. आता या दोन्ही पावडर मिक्स करू आणि आपला इन्स्टंट थंडाई मसाला रेडी झाला आहे. ह्याला आता आपण एअरटाईट कंटेनरमध्ये भरून घेऊ आणि संपूर्ण उन्हाळ्यात याची हवी तेव्हा थंडाई बनवू. फ्रेंड्स, या आपल्या इन्स्टंट थंडाई मसाल्यापासून तुम्ही फक्त थंडाईच नाही तर थंडाई फ्लेवरची कुल्फी, आईस्क्रीम, मूस, श्रीखंड असे अनेक प्रकार बनवू शकता. चला आता आपण बघूया ह्या थंडाई मसाल्यापासून आपण थंडाई कशी बनवायची. तर एका बोलमध्ये मी 2 मोठे चमचे एवढे थंडाईचा हा मसाला घेतलेला आहे आणि आता त्यात आपण ॲड करूया पाव कप एवढं कोमट दूध. व्यवस्थित हे मिक्सचर मिक्स करून घेऊ आणि सर्व मसाल्यांचे फ्लेवर्स इन्फ्यूज होण्यासाठी हे मिक्सचर आपण आता अर्ध्या तासासाठी असंच ठेवून देऊ. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता आपले ड्रायफ्रूट्सची पावडर खूप छानरित्या मिक्स झालेली आहे दुधामध्ये. दुधाला छान असा बदामी रंगही आलेला आहे त्या कॅरमलाइज साखरेमुळे. आता थंडगार दूध घालूया 1 ग्लासभर. ह्या स्टेजला तुम्ही 1 चमचाभर गुलकंद ॲड करू शकता किंवा आवश्यक वाटल्यास साखर ॲड करू शकता. आता ही थंडाई मी एका ग्लासमध्ये सर्व केली आहे आणि त्यावर गार्निशिंगसाठी बदाम आणि पिस्त्याचे काप वापरलेले आहेत. मी इथे बर्फाचा वापर केलेला नाही. तुम्हाला जर आवश्यक वाटलं तर तुम्ही बर्फाचा वापर करू शकता. फ्रेंड्स, तर येणाऱ्या होळीसाठी हा इन्स्टंट थंडाई मसाला नक्की तयार करून बघा, त्याची थंडाई बनवा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा कशी वाटली माझी आजची रेसिपी. आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. टिल देन, हॅव अ सेफ अँड हॅपी होली. गुड बाय फ्रेंड्स.